गौतम भाई, तुम्हाला काय सांगायचं आहे जो प्रकार घडला त्याबद्दल? काय सांगायचं आहे जो काय प्रकार घडला त्याबद्दल? तुम्ही कुठलं बुक वाचून विधान केलं होतं? हर हर महादेव, हर हर महादेव. आणि काय म्हणायचं आहे तुम्हाला, काय सांगायचं आहे? जय श्रीराम. जो काय प्रकार घडला तो बरोबर होता? आमची वाढ. श्रीराम. विधान करायला कोणी सांगितलं होतं की काय बोलायचं नाही, काय सांगायचं नाही? हर हर महादेव. प्रकरणाची काय झाली तुमची खालावली?